बघितलेले असतील तर ते बघा, म्हणजे तुम्हाला सगळे एक्सरसाइज त्याच्यामध्ये सापडतील. आणि आता आपण प्रॉब्लेम सेट मधल्या जे स्टार केलेले क्वेश्चन्स आहेत की ज्यांना आपण खूप खूप घाबरतो अशा क्वेश्चनकडे आपण जायचं आहे. आता हा क्वाड्रेटिक इक्वेशन नावाचा टॉपिक सुद्धा तेवढाच जबरदस्त आहे जेवढा लिनियर इक्वेशन ऑफ टू व्हेरिएबल आहे तेवढा. या लिनियर इक्वेशन ऑफ टू व्हेरिएबल 18 मार्क जसे आताच्या 2022च्या पेपरमध्ये येणार आहेत, तसे क्वाड्रॅटिक इक्वेशन सुद्धा आपल्याला 18 मार्क तिथे आपल्याला दिसणार आहेत. जवळजवळ 15 ते 18 मार्काचे क्वेश्चन आपल्याला या क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये पाहायला मिळणार आहेत. वन बाय वन आपण जाणार आहोत. आपण डायरेक्ट जातोय क्वाड्रॅटिक इक्वेशन कडे. खरं जर पाहिलं तर या क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या बाबतीत काय काय आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे असा जर आपण विचार केला तर तुम्हा मुलांना अवघड वाटणारा आहे वर्ड प्रॉब्लेम. आणि त्या वर्ड प्रॉब्लेमच्या दृष्टिकोनातून आपण खरं जर पाहिलं तर या टॉपिककडे जातो आहोत. प्रॉब्लेम सेट मध्ये पान नंबर 54 वरती या. प्रॉब्लेम सेट मध्ये पान नंबर 54 वरती आलात. येस, प्रॉब्लेम सेट मध्ये पान नंबर 54 वरती आलात की 54 पेज वर तुम्हाला वर्ड प्रॉब्लेम दिसतील. या 54 मध्ये आपण जातोय. या 54 मध्ये प्रॉब्लेम नंबर 11 पुढे जातोय आपण. प्रॉब्लेम नंबर 11. आता हा 11व्या नंबरचा जो प्रॉब्लेम आहे तो अतिशय महत्वाचा आहे बघा. विच इज आस्क फॉर 4 मार्क्स. समोर पुस्तक ठेवा, वही ठेवा, अगोदर ऐकून घ्या, समजावून घ्या. पटलं तर मग लिहायला सुरुवात करायची, तोपर्यंत नाही. पुन्हा व्हिडिओ बघताना तुम्ही ते लिहिणार आहात. आता कोणी लिहिण्याची गडबड करत बसणार नाही, फक्त आता समजून घेण्याचं आपण काम करणार आहोत. म्हणजे समजून घेता लिहिणं बरोबर नाहीये. म्हणून एकच काम करा, स्क्रीनकडे व्यवस्थित बघा. प्रत्येक गोष्ट आपल्याला समजते का हा विचार करा. आणि मग ती समजली, पटली, आपल्याला पटलं की मग आपल्याला ते लिहिता येणार आहे निश्चितपणे. समोर फक्त टेक्स्टबुक ठेवा. टेक्स्टबुक ठेवल्यामुळे काय होणार आहे, टेक्स्टबुक आपण ठेवलं की त्या टेक्स्टबुकच्या मदतीने आपल्याला कुठला प्रॉब्लेम सोडवता येईल हे कळणार आहे. मगाच्या लेक्चरमध्ये आपण पहिल्या टॉपिकच्या प्रॉब्लेम सेटचा बऱ्यापैकी आढावा घेतला. आता हा बोर्ड सराव परीक्षेचा म्हणजे बोर्ड सराव परीक्षेचा किंवा सराव बोर्ड परीक्षेचा या सिरीज मध्ये आपण खऱ्या अर्थानं काम करतोय. आणि आता या 11व्या प्रॉब्लेम कडे मी जातोय. मुकुंद पजेसेस ₹50 more than what सागर पजेसेस. नेहमी लक्षात घ्या की वर्ड प्रॉब्लेम जेव्हा आपण सॉल्व्ह करतो तेव्हा त्या वर्ड प्रॉब्लेमचा अर्थ, त्याचं मिनिंग आपल्याला कळणं गरजेचं आहे. वर्ड प्रॉब्लेमचं मिनिंग जर आपल्याला कळलं नाही तर मात्र आपल्याला तो प्रॉब्लेम सोडवता येत नाही. म्हणून नीट लक्षात घ्या, जोपर्यंत तो वर्ड प्रॉब्लेम आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण परत वाचूया. मुकुंद पजेसेस ₹50 more than सागर पजेसेस. म्हणजे सागर जेवढी अमाऊंट आहे त्याच्यापेक्षा जादा अमाऊंट कोणाकडे, मुकुंदकडे आहे. द प्रॉडक्ट ऑफ अमाऊंट दे हॅव इज ₹15,000. दोघांच्याकडे जी रक्कम आहे त्या रकमेचा जर गुणाकार केला, प्रॉडक्ट केला, मल्टिप्लिकेशन केलं मित्रांनो, तर ते 15,000 इतकं येतं. तर फाइंड द, मी आता इथे तुमच्या समोर जातोय त्यातल्या 2 नावांचा मी विचार करतोय, मुकुंद, सागर. मी असं म्हणतोय नंबर इक्वेशनचा प्रॉब्लेम सेट आहे आणि त्याच्यामधल्या, तर त्याच्यामध्ये मी प्रॉब्लेम घेतोय. प्रॉब्लेम नंबर कितवा, यस, प्रॉब्लेम नंबर 11. मुकुंद पजेसेस ₹50 more than what सागर पजेसेस. सागर, मी असं म्हटलं की ले सागर पजेसेस पजेसेस ₹X. सागरकडे किती रुपये, X रुपये. या सागर महाराजांच्याकडे किती रुपये, X रुपये आहेत. मग मुकुंद किती आहेत बाबा, त्याच्यापेक्षा जादा आहेत. किती जादा आहेत, 50 ने जादा आहेत. ₹50 more. Therefore मुकुंद पजेसेस ₹X plus 50. बरोबर. इतकं साधं सोपं आहे. लक्षात घ्या, सागर पजेसेस ₹X, मुकुंद पजेसेस मोर
50. सो मुकुंद purchases x plus 50. आणि आता पुढे काय म्हटलं, द प्रॉडक्ट ऑफ अमाऊंट दे हॅव. सो बाय कंडिशन, product of these two, x into x plus 50, x into x plus 50, या दोघांचा जर आपण गुणाकार केला तर गुणाकार आपल्याला त्यांनी दिलेला आहे, तो आहे 15,000. आता मित्रांनो, हे साधं सोपं क्वाड्रॅटिक इक्वेशन झालं खरं जर पाहिलं तर. इट इज अ सिंपल क्वाड्रॅटिक इक्वेशन. आणि तुम्हाला माहिती आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन फॅक्टरायझेशन मेथडने करायला हमखास 2 किंवा 3 मार्काला निश्चितपणे येतं, हे समजावून घ्या. सो x इंटू एक्स एक्स स्क्वेअर प्लस 50x मायनस 15,000 इज इक्वल टू 0. एक्स स्क्वेअर प्लस 50x मायनस 15,000 इज इक्वल टू 0. आता मला इथे अशी जोडी मिळवायची की जी जोडी आपल्याला किती देणार आहे, प्लस 50 देणार आहे. म्हणजे अशी पेअर आपल्याला इथे शोधायची मित्रांनो, की जेणेकरून आपल्याला इथे किती मिळाले पाहिजे, मल्टिप्लिकेशन मिळालं पाहिजे त्याचं -15000 आणि त्याची ऍडिशन आपल्याला मिळाली पाहिजे 50x. बरं जणांना हा भाग करायला अवघड वाटतो आणि म्हणून त्याची जोडी शोधताना, ती जोडी अतिशय महत्वाची, ती जोडी शोधताना काय काय करावं लागेल बघा. फॅक्टर्स आपल्याला पाडावे लागतील आणि ते फॅक्टर्स आपण व्यवस्थितरित्या पाडले की आपल्याला त्या फॅक्टर्स पडताना इथे सहजपणे आपल्याला त्याची पेअर मिळणार आहे. ती पेअर कशी मिळवण्याचा प्रयत्न करूया. इथे आपण बघा, एका बाजूला मी 100 घेतलं आणि एका बाजूला घेतलंय 150. म्हणजे 150 आणि 100 या दोघांचा जर गुणाकार केला तर गुणाकार किती येतो बघा, 15,000. आणि त्याची जर सबट्रॅक्शन, कारण इथं प्रॉडक्टचं साइन आहे मायनस, म्हणजे एकाच साइन प्लस येणार आहे, एकाच साइन मायनस येणार आहे. मिडल टर्मचा साइन आहे प्लस, आणि म्हणून हा येणार आहे प्लस 150 आणि हा येणार आहे -100. आणि त्याचा जो प्रॉडक्ट आहे तो प्रॉडक्ट आहे -15,000 म्हणजे -15,000. मला वाटतं हा भाग तुम्हाला येता 7वी पासून होतं, त्यामुळे मी फार डिटेल त्याच्यावरती काम करत नाहीये. सहजपणे तुम्हाला त्याची पेअर बनवता येईल. x -100 in second bracket x plus 150 is equal to 0, and therefore x minus 100 is equal to 0 or x plus 150 is equal to 0. Therefore x is equal to 100, therefore x is equal to -150. आता इथे ही अमाऊंट जी आली ती निगेटिव्ह आली, ही अमाऊंट जी आली ती पॉझिटिव्ह आली. जी रक्कम आहे ती नेहमी पॉझिटिव्ह असते. अमाऊंट ऑलवेज पॉझिटिव्ह, अमाऊंट ऑलवेज पॉझिटिव्ह, ऑलवेज पॉझिटिव्ह. अमाऊंट ही नेहमी पॉझिटिव्ह असते. देअरफॉर ऍक्सेप्टेड आन्सर इज इक्वल टू x आणि इज इक्वल टू किती, 100. ऍक्सेप्टेड आन्सर किती आलं, 100 आलं. याचा अर्थ असा, देअरफॉर सागर पजेसेस रुपीज किती, 100. ऍक्सेप्टेड आन्सर किती आलं आपलं, 100 आलं. -150 आपण घेतलं नाही. याचा अर्थ सागरकडे किती रुपये आहेत, 100 रुपये आहेत. आणि देअरफॉर मुकुंद purchases rupees x plus 50, that is 100 plus 50, that equal to 150. इतकं सोपं आहे, ₹150. मला वाटतं 3 मार्कासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. परत एकदा पहा, अगदी साधं सोपं आहे. लाईक सागर purchases ₹x, मुकुंद purchases 50 more, so x plus 50. So by condition x into x plus 50 is nothing but 15,000. By taking product of these two, what do you get मित्रांनो, x into x, that is x square, x into 50, that is 50x is equal to 15,000. हा 15,000 उचला, इकडे आणा, प्लस झाला तो मायनस, x square plus 50x minus 15,000 is equal to 0. याचे असे दोन फॅक्टर पाडायचे की जेणेकरून तुम्हाला मल्टिप्लिकेशन मिळालं पाहिजे. -15000 आणि
मिडल टर्म म्हणजे ऍडिशन त्याची मिळाली पाहिजे 50 आणि म्हणून त्याची पीएन मिळाली, एक मिळाली 100 आणि एक आली 150. सो -100 आणि +150. सो x - 100 याचा कोएफिशियंट 1 आहे. डायरेक्ट फॅक्टर काढले तरी सुद्धा चालतात. x - 100 इन सेकंड ब्रॅकेट x + 150 इज इक्वल टू 0. Therefore x - 100 is equal to 0 or x plus 150 is equal to 0. Therefore x is equal to 100 and x is equal to -150. निश्चितपणे द अमाऊंट ऑलवेज पॉझिटिव्ह, कारण त्यांच्याजवळ असणारी जी अमाऊंट आहे ती पॉझिटिव्ह असायला पाहिजे, निगेटिव्ह असता कामा नये. याचा अर्थ ऍक्सेप्टेड आन्सर x is equal to 100. सागर purchases ₹100 and मुकुंद purchases ₹x plus 50. That's why 100 plus 50. So it is 150 रुपीज. असं त्याचं सुंदर असं उत्तर आपल्याला आलेलं आहे. आता लगेच आपण त्याच्या पुढच्या प्रॉब्लेमकडे जातोय. त्याचा पुढचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम नीट लक्षामध्ये घ्या. तो पण स्टार्ट केलेला प्रॉब्लेम आहे. त्याच पेजवर बघा, पेज नंबर 54 नावाच्या पेजवरती बघितलं तर प्रॉब्लेम नंबर 12 बघा. द डिफरन्स बिटवीन स्क्वेअर्स ऑफ टू नंबर्स इज 120. द स्क्वेअर्स ऑफ smaller number is twice the greater number. Find the numbers. परत एकदा पहा. The difference between squares of two numbers is 120. Difference between the squares of two numbers is 120. The square of smaller number is twice the greater number. Find the numbers. असं आपल्याला म्हटलंय. काय विचारले बघा. The difference between squares of two numbers is equal to 120. म्हणजे दोन संख्यांच्या वर्गांमधला जो डिफरन्स आहे तो डिफरन्स 120 मित्रांनो. द स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर इज ट्वाइस द ग्रेटर नंबर. द स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर इज ट्वाइस द ग्रेटर नंबर. म्हणजे द स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर, लहान संख्येचा वर्ग हा मोठ्या संख्येच्या कसं आहे दुप्पट आहे. इज ट्वाइस द ग्रेटर नंबर. फाइंड द नंबर्स असं आपल्याला विचारलेलं आहे. परत एकदा तो प्रॉब्लेम नीट समजावून घ्या. तो प्रॉब्लेम नीट समजावून घेतला की तुमच्या तो लक्षात येईल काय आहे तो. बघा परत एकदा आय रीड दिस प्रॉब्लेम अगेन. द डिफरन्स बिटवीन द स्क्वेअर्स ऑफ टू नंबर्स इज 120. द स्क्वेअर्स ऑफ द स्मॉलर नंबर is 120. The square of the smaller number is twice the greater number. Find the numbers आपल्याला विचारलंय. म्हणजे तो जो नंबर आहे त्या नंबरला आपण काय म्हणणार आहोत x. आणि इथे तुम्हाला देताना काय दिले बघा. स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर इज इक्वल टू ट्वाइस द ग्रेटर नंबर. स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर हा कसा दिलाय ट्वाइस द ग्रेटर नंबर म्हटलंय. आणि द डिफरन्स बिटवीन द स्क्वेअर्स ऑफ टू नंबर्स इज काय म्हटलंय तुम्हाला इथे. द डिफरन्स बिटवीन स्क्वेअर ऑफ द ग्रेटर नंबर आणि स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर या दोघांच्या मधला जो डिफरन्स आहे तो डिफरन्स मात्र आपल्याला किती दिलेला आहे 120 दिलेला आहे. जरा त्या प्रश्नाकडे परत व्यवस्थितरित्या येऊया. अर्थ नीट समजतोय का बघा. थोडंसं जंबल करणारा क्वेश्चन आहे म्हणून नीट वाचूया परत एकदा. द डिफरन्स बिटवीन द स्क्वेअर्स ऑफ टू नंबर्स इज 120. दोन नंबर मधला जो डिफरन्स आहे, द डिफरन्स बिटवीन द स्क्वेअर्स ऑफ टू नंबर्स इज 120. म्हणजे दोन नंबर्स मधला जो डिफरन्स आहे तो 120 आहे. द स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर, द स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर इज ट्वाइस द ग्रेटर नंबर. म्हणजे पहिल्या नंबरचा स्क्वेअर हा दुसऱ्या नंबरच्या कसा आहे दुप्पट आहे असं आपल्याला म्हटलंय. आता द डिफरन्स बिटवीन द स्क्वेअर्स ऑफ टू नंबर्स हे आपल्याला दिलेले 120 आणि म्हणून इथे आपल्याला इक्वेशन बनवताना काय करावं लागेल तर दोघांमधला जो डिफरन्स आहे तो डिफरन्स आपल्याला विचारात घ्यायला लागेल. तो आहे 120 आणि दोघांमधलं रिलेशन आपल्याला दिलेलं आहे. रिलेशन काय दिले, रिलेशन परत एकदा वाचतो. द स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर इज ट्वाइस द ग्रेटर नंबर. द स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर इज ट्वाइस द ग्रेटर नंबर आणि म्हणून इथे मी पहिल्यांदा ग्रेटर नंबर कन्सिडर करतोय. काय कन्सिडर करतोय? ग्रेटर नंबर कन्सिडर करतोय. लेट ग्रेटर नंबर बी एक्स. लेट ग्रेटर नंबर बी एक्स. बरोबर. आता इथं देताना तुम्हाला
अजून काय दिलंय, द ग्रेटर नंबर जर आपण एक्स मानला, स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर, स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर, स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर हा कसा दिलाय, स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर इज इक्वल टू ट्वाइस द ग्रेटर नंबर असं म्हटले बघा, इज इक्वल टू ट्वाइस द ग्रेटर नंबर. म्हणजे काय येईल इथं, स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर इज इक्वल टू ट्वाइस, की जेव्हा 2 इंटू ग्रेटर नंबर म्हणजे स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर इज 2 इंटू एक्स म्हणजेच 2x. म्हणजे स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर किती आला, 2x. स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर आला 2x. ग्रेटर नंबर आपण x मानलाय, लक्षात घ्या, ग्रेटर नंबर मानलाय आपण x. आणि स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर, लहान संख्येचा वर्ग हा मोठ्या संख्येच्या दुप्पट आहे. म्हणजे लहान संख्येचा वर्ग म्हणजे स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर हा मोठ्या संख्येच्या दुप्पट आहे. म्हणजे 2 इंटू ग्रेटर नंबर म्हणजे 2 इंटू एक्स म्हणजे 2x. बघा आता बाय कंडिशन बोलताना काय म्हटले, या दोघांमधला डिफरन्स, या दोघांमधल्या स्क्वेअर मधला डिफरन्स म्हणजे स्क्वेअर ऑफ द ग्रेटर नंबर मायनस स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर इज इक्वल टू 120. म्हणजे इथे कंडिशन काय दिली, स्क्वेअर ऑफ द ग्रेटर नंबर म्हणजे एक्स स्क्वेअर मायनस स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर म्हणजे 2x. इथे लक्षात घ्या, मायनस स्क्वेअर ऑफ स्मॉलर, इथे जंबल करते ते उदाहरण, इथे जंबल करतं, आपल्या डोक्यात उलटे पालटे व्यवहार सुरू होतात. अरे नेमकं काय दिले म्हणून नीट समजून घ्या. मायनस 2x इज इक्वल टू 120. इक्वेशन सोपं आहे. परत एकदा बोंबलतोय, परत एकदा लक्ष द्या, परत एकदा समजून घेण्याचा प्रयत्न करा. बघ ग्रेटर नंबर किती मानला आपण, x, बरोबर. ग्रेटर नंबर x मानला, लहान इथे स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर, लहान संख्येचा वर्ग हा कसा आहे, मोठ्या संख्येच्या दुप्पट. म्हणजे लहान संख्येचा वर्ग मी केला तो काय मोठी संख्याची आहे तिच्या तो दुप्पट आहे. म्हणजे मित्रांनो 2 इंटू ग्रेटर नंबर, आणि हा ग्रेटर नंबर तुम्ही मगाशी मानला तो x आहे म्हणजे 2 इंटू एक्स म्हणजे उत्तर आलं तुमचं 2x. म्हणजे स्क्वेअर ऑफ ग्रेटर नंबर किती आला, स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर किती आला, 2x. स्क्वेअर ऑफ ग्रेटर नंबर किती येणार आहे, x स्क्वेअर. बघा हा आहे स्क्वेअर ऑफ ग्रेटर नंबर, हा आहे स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर. इथं जंबल होतंय. स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर म्हणजे 2 इंटू ग्रेटर नंबर, स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर म्हणजे 2 इंटू ग्रेटर नंबर, स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर म्हणजे 2 इंटू ग्रेटर नंबर. आणि त्या दोघांमधला डिफरन्स आपल्याला 120 दिला आहे. डिफरन्स बिटवीन द स्क्वेअर ऑफ 2 नंबर इज इक्वल टू 120 असं मित्रांनो आपल्याला दिलंय. याचा अर्थ मोठ्या संख्येचा वर्ग लहान संख्येचा वर्ग, मोठ्या संख्येचा वर्ग वजा लहान संख्येचा वर्ग, या दोघांची उत्तर 120 येत आहे. मोठी संख्या कोण आहे, x आहे. लहान संख्येचा वर्ग किती आहे, 2x आहे. मोठी संख्या x आहे, तिचा वर्ग केला x वर्ग येईल. लहान संख्येचा वर्ग म्हणजे स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर कोण आहे, 2x आहे. कारण त्याच्याबद्दल अट दिले ना इथे, स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर इज नथिंग बट द 2 इंटू ग्रेटर नंबर. ग्रेटर नंबर कोण आहे, x आहे. याचा अर्थ उत्तर किती आलं, 2x आलं. याचा अर्थ असा की स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर किती आलं, उत्तर त्याचं 2x. तिथं स्क्वेअर बघत बसायची गरज नाही. आपलं डोकं काय शोधणार आहे, स्क्वेअर कुठे आहे, तिथं स्क्वेअर नाही बघायचं, रिलेशन बघायचंय. रिलेशन काय, स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर म्हणजे काय, 2 इंटू ग्रेटर नंबर म्हणजे काय, 2 इंटू एक्स म्हणजे काय, 2x. म्हणजे मी जेव्हा स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर म्हणेल त्यावेळेस मी काय म्हणेल, 2x. आणि मी स्क्वेअर ऑफ ग्रेटर नंबर म्हणेल त्यावेळेस मी काय म्हणेल, x स्क्वेअर. या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे म्हणजे वजाबाकी करायची. ती किती येते, हे आलं क्वाड्रॅटिक इक्वेशन. दिस इज क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता एकदा का क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळालं की काम जवळजवळ 90% संपलं. बऱ्याच वेळा वर्ड प्रॉब्लेम सोडवताना आपला मेंदू मेटाकोटीला कुठे येतो, इक्वेशन मिळेपर्यंत तो घाबरतो. एकदा इक्वेशन मिळालं की मग मित्रांनो सोपं आहे. मी परत एकदा बोलतोय, लेट ग्रेटर नंबर बी एक्स
स्मॉलर ऑफ स्मॉलर नंबर इज इक्वल टू 2 इंटू टू ग्रेटर नंबर, म्हणजे 2 इंटू एक्स म्हणजे 2x, म्हणजे बाय कंडिशन डिफरन्स बिटवीन द स्क्वेअर ऑफ टू नंबर्स इज इक्वल टू 120. डिफरन्स square of the smaller greater number minus square of the smaller number is equal to किती आलं 120, म्हणजे x square minus 2x is equal to 120. आता हा 120 इकडे घ्या, म्हणजे x square minus 2x minus 120 is equal to 0. बरोबर, x square minus 120 is equal to 0. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आपल्याला काय करायचं आहे, सॉल्व्ह करायचं आहे. आता अशा दोन संख्यांचा गुणाकार आपल्याला शोधायचा की तो गुणाकार -120 येईल आणि मिडल टर्म आपली -2 येईल. म्हणून -120 12 10 -12 प्लस 10. आता इथे बघा x स्क्वेअरचा कोएफिशिएंट 1 आहे. डायरेक्ट जरी तुम्ही लिहिलं तरी चालतंय, म्हणजे बाळांनो x -12 सेकंड ब्रॅकेट मध्ये x + 10 इज इक्वल टू 0. therefore x -12 is equal to 0 or x plus 10 is equal to 0. Therefore x is equal to 12, x is equal to -10, x is equal to 0, x is equal to किती घेतलं 12 आणि x is equal to कोणतं घ्यायचं आहे हे लक्षात घ्या. which is the accepted answer. कंडिशनच्या नुसार ऍक्सेप्टेड आन्सर कोण येणार आहे 12, कारण आपण निगेटिव्ह नंबर विचारात घेणार नाही, म्हणून ऍक्सेप्टेड आन्सर accepted. So accepted answer is x is equal to 12. x is equal to 12. बरोबर, x is equal to 12. कारण मी जर जेव्हा याचा विचार करतोय की ग्रेटर नंबर मी 12 मानला, मी जर ग्रेटर नंबर -10 घेतला तो उलट पालट होणार आहे, आपल्याला ती कंडिशन बरोबर मिळत नाही. म्हणून इथे x is equal to कोण आला 12 आला and therefore स्मॉलर नंबर. आता आपल्याला विचारलंय काय, त्यांनी दोन्ही विचारलंय फाइंड द नंबर्स असं म्हटलंय बघा, फाइंड द नंबर्स असं म्हटलंय, बरोबर ना, फाइंड द नंबर्स असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून स्मॉलर नंबर विचारात घेताना बघा इथे स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर, आपण स्मॉलर नंबर शोधूया. स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर इज इक्वल टू 2x is equal to 2 into 12 is equal to 24. आता तुम्ही असे म्हटलं असं सर -10 का नाही घेतलं, तर 2 into -10 म्हणजे उत्तर -20 येतं. अशी कोणतीही संख्या नाही की तिचा स्क्वेअर केला की उत्तर निगेटिव्ह येतं. आणि म्हणून आपण ऍक्सेप्टेड आन्सर कुठलं घेतलं, x is equal to 12. इथे x is equal to -10 घेतलेलं नाही, याला नकार दिला. आपण नकार द्यायला शिका. x is equal to -10 आपण काय दिलं, घेतलेलं नाहीये, कारण त्या निगेटिव्हचा स्क्वेअर इज ऑलवेज पॉझिटिव्ह. हवं तर इथे लिहू शकता, निगेटिव्ह स्क्वेअर इज ऑलवेज पॉझिटिव्ह. निगेटिव्ह स्क्वेअर इज ऑलवेज पॉझिटिव्ह. याचा अर्थ असा की असा कोणताही नंबर नाहीये की ज्याचा स्क्वेअर केला की त्याचं उत्तर निगेटिव्ह येतं. कारण इथं जर तुम्ही -10 घेतलं तर 2 into -10 म्हणजे -20 येईल, आणि -20 हा कोणत्याही संख्येचा वर्ग नाहीये, बरोबर. आणि म्हणून ऍक्सेप्टेड आन्सर काय आलं, x is equal to 12. स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर इज इक्वल टू 2x, म्हणजे 2 into 12 म्हणजे आलं 24. आता हे आन्सर मला शोधायचंय. याचा अर्थ स्मॉलर नंबर जर मी विचारात घेतला तर स्मॉलर नंबर काय येईल, स्मॉलर नंबर इज इक्वल टू प्लस और मायनस √20. आलं लक्षात. म्हणजे ग्रेटर नंबर जेव्हा मी 12 म्हणतोय त्यावेळेस माझ्याकडे स्मॉलर नंबर कोण येणार आहे, एक तर √24 येईल किंवा -√24 येईल. हे लक्षामध्ये घ्या, √24 येईल किंवा -24 येईल. हा छोटासा प्रयत्न इथे लक्षामध्ये घ्या, अगदी साधं सोपं आहे. यस, परत मला वाटतं सांगायची गरज नाही, कारण एकदा दोनदा मेन कंडिशन काय, इथं लवकर एक्झाम्पल डोक्यात बसत नाही. आणि म्हणून लक्षात घ्या, पुढचं सोपं आहे, काही अवघड नाही. ग्रेटर नंबरला मी x म्हणलं, स्मॉलर नंबरचा स्क्वेअर हा ग्रेटर नंबरच्या डबल आहे, ही कंडिशन त्या आतली कंडिशन आहे. सो 2 into x आला, म्हणजे स्मॉलर नंबरचा स्क्वेअर म्हणजे कोण आला 2x आला. ग्रेटर नंबरचा स्क्वेअर म्हणजे कोण आला x स्क्वेअर आला. स्मॉलर नंबरचा स्क्वेअर म्हणजे कोण आला 2x स्क्वेअर.
आणि या दोघांमधला डिफरन्स म्हणजे त्यांनी दिलेला आहे 120. या दोघांची वजाबाकी जेव्हा आपण करू त्यावेळेस आपल्याला हे इक्वेशन मिळणार आहे. ते आपण सॉल्व्ह करू तेव्हा मला 2 व्हॅल्यू मिळणार आहे. एक व्हॅल्यू मिळणार आहे मला 12, एक व्हॅल्यू मिळणार आहे मला -10. पण मी -10 घेणारच नाहीये कारण निगेटिव्ह उत्तर येणार आहे आणि निगेटिव्ह उत्तर हे कोणत्याही संख्येचं स्क्वेअर नसतं आणि म्हणून ते अनअक्सेप्टेड झालं. ऍक्सेप्टेड आन्सर आला x = 12. आणि आता स्क्वेअर ऑफ द स्मॉलर नंबर म्हणजे 2x म्हणजे 2 × 12 म्हणजे 24. त्याचं स्क्वेअर रूट फाइंड आउट करा म्हणजे बाळांनो तुम्हाला उत्तर मिळेल ±√24. हे त्याचं सुंदर असं उदाहरण आहे. आता या प्रश्नाच्या नंतर मी पुन्हा त्याच्या पुढच्या उदाहरणाकडे जातोय. बघा मी त्यातला 11 आणि 12 असे दोन्ही प्रॉब्लेम सोडवले विच आर स्टार प्रॉब्लेम. आता 13वा प्रॉब्लेम आहे अगदी सोपा. रंजना काय म्हणते बघा. यस रंजना काय म्हणते. आता हे नाव जुनं झालंय ना, नाव जुनं झालंय त्याच्यामुळे बऱ्याच जणांना रंजना आवडणार नाही. आपण पुढे जाऊया. रंजनाचं उदाहरण घेऊन आपण पुढे जाऊया. यस रंजना wants to distribute 540 oranges among some student. ऑरेंज कोणाला आवडत नाहीये पण रंजनाने वाटले हरकत नाहीये. रंजना wants to distribute 540 oranges among सम स्टुडंट. आणि म्हणून काही स्टुडंट माझ्या समोर जे ऑनलाईन आलेले आहेत त्यांना परत एकदा धन्यवाद देतो कारण अनेक जणांच्या सराव परीक्षा चालू आहेत. वेगवेगळ्या विषयाची सराव परीक्षा चालू आहे आणि तुम्ही मध्येच मॅथचा तास घेतायच बरोबर ना. आपण बोर्डाच्या दृष्टीने काम करतोय आहे ना. म्हणून लक्षात घ्या रंजना wants to distribute 540 oranges among some student. रंजनानं किती ऑरेंजेस वाटले 540. किती विद्यार्थ्यांना वाटले माहित नाही. इफ 30 स्टुडंट वेअर मोर, जर 30 विद्यार्थी ज्यादा असते तर प्रत्येकाला 3 कमी मिळाले असते. ज्यादा स्टुडंट झाले असते. साधं आहे ज्यादा झाले की कमी मिळत आहे म्हणून ज्यादा स्टुडंट झाले कमी ऑरेंज मिळतील. फाइंड द नंबर ऑफ स्टुडंट. आपण असं म्हणूया देअर आर x नंबर ऑफ स्टुडंट. म्हणजे इथे स्टुडंट किती आहेत असं आपण म्हणूया. या 13व्या प्रॉब्लेम मध्ये लेट नंबर ऑफ स्टुडंट बी x. संत्री खायला किती विद्यार्थी आहेत x बरोबर. आता मित्रांनो 540 एवढे ऑरेंज एवढ्या विद्यार्थ्यांना वाटायचे म्हणजे प्रत्येकाच्या वाटाला किती येतील शोधायला पाहिजे. 540 स्टुडंट 540 ऑरेंजेस डिस्ट्रीब्यूट इन x स्टुडंट. किती स्टुडंट मध्ये वाटले x स्टुडंट बरोबर. 540 संत्री एक स्टुडंटला वाटली. देअरफॉर ऑरेंजेस obtained by each student. प्रत्येक विद्यार्थ्याला किती संत्री मिळाली असं जर आपण विचारात घेतलं तर 540 डिवायडेड बाय x. टोटल 540 आहे. x इतके विद्यार्थी आहेत समान वाटायचे म्हणजे 540 त्याला भागिले काय येणार आहे x. आता लक्षात घ्या बाय कंडिशन दुसरी कंडिशन त्याच्यातली काय सांगते की आता स्टुडंट वाढले. स्टुडंट इन्क्रीजेस बाय 30. स्टुडंट काय झाले वाढले बघा इथे. इफ 30 स्टुडंट वेअर मोर 30 विद्यार्थी वाढले. नंबर ऑफ स्टुडंट इज इक्वल टू पहिले x होते आता 30 वाढले म्हणजे x + 30 झाले. आणि ऑरेंजेस मात्र रंजनाताईंनी आणलेले तेवढेच आहेत 540. Therefore again 540 oranges distributed in x + 30 students. x + 30 स्टुडंट्स मित्रांनो. x + 30 एवढ्या विद्यार्थ्यांमध्ये हे सगळे ऑरेंजेस वाटले. Therefore oranges obtained by each student. प्रत्येक विद्यार्थ्याला मिळालेले ऑरेंजेस किती असणार आहेत इज इक्वल टू 540 डिवायडेड बाय x + 30. नंबर ऑफ ऑरेंजेस डिवायडेड बाय नंबर ऑफ स्टुडंट. आता लक्षात घ्या मगाशी ज्यादा होते आता
विद्यार्थी वाढल्यामुळं कमी मिळाले, बरोबर. किती कमी मिळालेत आपल्याला दिलेले, प्रत्येक बावड्याला 3 ऑरेंजेस कमी मिळाले, कारण पोरं वाढली. पोरं वाढल्यामुळं प्रत्येकाला ऑरेंजेस मिळण्याची संख्या कमी झाली. देअरफॉर 540 डिवायडेड बाय x मायनस 540 डिवायडेड बाय x प्लस 13 इज इक्वल टू 3. बस. आता एक्झाम्पल कडे पाहायचं काम संपलं. एकदा काही इक्वेशन तुम्हाला मिळालं की पुढचं काम अतिशय सोपं आहे. परत एकदा बघा. लेट नंबर ऑफ स्टुडंट बी x 540 ऑरेंजेस डिस्ट्रीब्युटेड इन हाऊ मेनी स्टुडंट, एक स्टुडंट, म्हणजे प्रत्येकाला किती मिळतील 540 डिवायडेड बाय x. आता काय झालं, ऑरेंजेस खूप चांगले आहेत म्हणून 30 मुलं अचानक वाटली. देअर नंबर ऑफ स्टुडंट that is x plus 30. ऑरेंजेस मात्र तेवढेच आहेत. Therefore 540 oranges distributed in x plus 30 student. Therefore oranges obtained by each student is equal to 540 divided by x plus 30. Therefore 540 divided by x minus 540 divided by x plus 30 is equal to 3. असा या दोघांचा आपल्याला विचार करायचा आहे. आता काय करायचं आहे, आता हे आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. मग यातला 540 हा कॉमन काढा मित्रांनो, म्हणजे ब्रॅकेट मध्ये काय राहील 1 बाय x मायनस 1 अपॉन x प्लस 30 इज इक्वल टू 3. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन मला मिळाल्याच्या नंतर मी आता हे वरचं पुसून टाकतो. ते बिनकामाचं आहे, ते तुम्ही परत नंतर लिहून घ्या, परत व्हिडिओ बघा. म्हणजे 1 बाय x मायनस 1 बाय x प्लस 30 इज इक्वल टू किती आलं 3 डिवायडेड बाय 540. म्हणजे 1 बाय x मायनस 1 अपॉन x प्लस 30 इज इक्वल टू 3 1 जा 2 राहिले, 3 8 जा 0, सो 1 अपॉन 180. साधं कॅल्क्युलेशन आहे, सिंपल कॅल्क्युलेशन साधं आहे. म्हणजेच मित्रांनो इथे x इंटू x प्लस 30 बाय क्रॉस मल्टिप्लिकेशन x प्लस 30 मायनस x इज इक्वल टू 1 डिवायडेड बाय 180. हा प्लस x मायनस x काय होईल जाईल आणि काय येईल 30 डिवायडेड बाय x इंटू x प्लस 30 इज इक्वल टू 1 डिवायडेड बाय 100. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यावर काय घडेल, इथे 30 इंटू 180 इज इक्वल टू x इंटू x प्लस 30 बाळांनो, बरोबर. Therefore 0 0 आहे तसा 18 3 जा 54 इज इक्वल टू x स्क्वेअर प्लस 30x. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळालं. x स्क्वेअर प्लस 30x is equal to 5400, बरोबर. 5400 म्हणजे x स्क्वेअर प्लस 30x मायनस 5400 इज इक्वल टू 0. बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये असा प्रश्न निर्माण होतो, हाऊ टू मेक द पेअर, नाही का. इकडची तिकडची जोडी बनवायला सोपं जातं, पण इथली जोडी जुळवणं मात्र बऱ्याच जणांना अवघड जातं. आणि म्हणून लक्षात घ्या, यस मायनस 5400 याची पेअर आपल्याला बनवायची. बघा 6 9 54 6 9 जा 54, इथे 0 द्या, इथे 0 द्या, 60 90 झालं. हे प्लस आहे, दिस इज प्लस अँड दिस इज, एक प्लस आहे आणि एक काय येईल मायनस आहे. म्हणजे बाळांनो मायनस 60 दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये x प्लस 90 इज इक्वल टू काय आलं. Therefore x minus 60 is equal to 0 or x plus 90 is equal to also 0. म्हणजे x is equal to 60, x plus 90 म्हणजे x is equal to minus 90. पण x कोणाबद्दल मानलेलं होतं आपण, नंबर ऑफ. काय म्हटलेलं होतं मगाशी आपण इथे, नंबर ऑफ स्टुडंट नेव्हर निगेटिव्ह, नंबर ऑफ स्टुडंट नेव्हर निगेटिव्ह, नंबर ऑफ स्टुडंट्स नेव्हर निगेटिव्ह, number of student never negative. Therefore which is the accepted answer x is equal to 60. Therefore how many students are there, how many students are there, there are 60 students. हे त्याचं आन्सर आहे. इतकं सोपं या प्रश्नाचं उत्तर आहे. आता आपण लगेच त्यातल्या
14व्या प्रश्नाकडे जाऊया. 11, 12, 13 असे 3 स्टार प्रॉब्लेम आपण सोडवले. सगळेजण तुम्ही ऑनलाईन आलेले स्टार आहात आणि म्हणून इथे आपण जातोय कितव्या प्रॉब्लेमकडे? 14 नंबरच्या प्रॉब्लेमकडे जातोय. प्रॉब्लेम नंबर 14. मिस्टर दिनेश माझ्याबरोबर प्रॉब्लेम समोर घेऊ. दगेकर वारकडे owns an agricultural farm at village Talwend. The length of the farm is 10 meter more than twice the breadth. In order to harvest rainwater, he dug a square-shaped pond inside the farm. The side of pond is 1/3 of the breadth of the farm. The area of the farm is 20 times the area of the pond. Find the length and breadth of the farm and of the pond. असं आपल्याला विचारलंय. सुंदर प्रॉब्लेम आहे, सुंदर. यस सोम. बघा, मिस्टर दिनेश owns an agricultural farm at the village. The length of the farm is 10 meter more than twice the breadth. असं विचारलंय आपल्याला. लेंथ कशी आहे? ब्रीड पेक्षा मोठी आहे. म्हणजे मित्रांनो, या 13व्या 14व्या प्रॉब्लेम मध्ये जर आपण बघितलं, सपोज दिस इज द फार्म. तर ती छोटी डायग्राम काढतोय समजून येण्यासाठी तुम्हाला. बघा, हे रेक्टँग्युलर फॉर्म आहे, त्याला एबीसीडी आपण म्हणूया. दिस इज एबीसीडी विच इज अ रेक्टँग्युलर फॉर्म. रेक्टँग्युलर म्हणून काटकोन दाखवला, दिसला नाही तरी चालतं, काटकोन दाखवा. बघा, मिस्टर दिनेश ओन्स agricultural farm. The length of the farm is 10 meter more than twice the breadth. समजा याची ब्रीथ आपण x मानली. ब्रीथ जर मित्रांनो x मानली तर त्याची लेंथ कशी येणार आहे बघा, 10 मीटर मोर, 10 ने जास्त. कोणापेक्षा? ट्वाइस द ब्रीथ म्हणजे 2x + 10. बरोबर? म्हणजे त्याची लेंथ किती येणार आहे? 2x + 10 येणार आहे. ब्रीड किती येणार आहे? x येणार आहे. मग मी इथं असं म्हणेन, लेट ब्रीड ऑफ फार्म इज इक्वल टू x. मीटर सेंटीमीटर काय घ्यायला पाहिजे आपल्याला? इथे जसं मीटर, कारण बाकीचे मीटर मध्ये दिले म्हणून आपण मीटर मध्ये घेऊया. लेट ब्रीड ऑफ द फार्म इज इक्वल टू x मीटर. Therefore, length of the farm is equal to 2x + 10 मीटर. लेंथ ऑफ द फार्म किती आली? 2x + 10 मीटर आली. लेंथ ऑफ द फार्म किती आहे? 2x + 10 मीटर. बाळांनो, आता लक्षात घ्या, पुढे काय म्हटलंय बघा. लेंथ मिळाली आपल्याला, ब्रीथ मिळाली आपल्याला. आता पुढे काय? लेंथ ऑफ द फार्म इज 10 मीटर मोर दॅन ट्वाइस द ब्रीथ असं आपल्याला मिळालं. In order to harvest rainwater, he dug a square-shaped pond inside the farm. म्हणजे त्यानं त्याच्या शेतामध्ये एक चौरसाकृती आकाराचं एक पॉन्ड किंवा डबकं किंवा तळ विचारात घेतलं. बर, द साइड ऑफ द पॉन्ड इज 1/3 ऑफ द ब्रीथ ऑफ द फार्म. म्हणजे इथे आपण अशी कल्पना करूया की याच्यामध्ये त्यानं एक पॉन्ड विचारात घेतलं. पॉन्ड म्हणजे तळ किंवा डबकं. म्हणजे आता इथं काय येईल बघा, इन ऑर्डर टू हार्वेस्ट द रेन वॉटर ही डग अ स्क्वेअर शेप पॉन्ड इनसाइड द फार्म. देन साइड ऑफ द पॉन्ड इज साइड ऑफ द पॉन्ड इज इक्वल टू, आता ही साइड ऑफ द पॉन्ड किती आहे? साइड ऑफ द पॉन्ड इज 1/3 ऑफ द ब्रीथ. 1/3 of the breadth, 1/3 of the breadth of the farm. आणि 1/3 of the breadth of the farm म्हणताना याची ही ब्रीथ किती आहे? x आहे, म्हणजे 1/3 x येणार आहे. साइड ऑफ द पॉन्ड किती येणार आहे? 1/3 x. 1/3 into x of this farm. आता बघा, the area of the farm is 20 times the area of the pond. आता इथे लक्षामध्ये घ्या, आपण याच्याकडे नंतर बघूया. बघा, परत एकदा पहा, या शेताची रुंदी आपण x मानली. लेट ब्रीथ ऑफ द फार्म इज x. लांबीबद्दल आपल्याला काय दिलेलं आहे? लेंथ ऑफ द फार्म इज 10 मोर ट्वाइस ऑफ द ब्रीथ.
म्हणजे 2x + 10. साईड ऑफ द पॉन्ड, आता त्याच शेतामध्ये पाणी सगळं एकत्र यावं करावं म्हणून त्या शेतकऱ्याने त्याच्या शेतामध्ये एक शेततळ घेतलंय आणि त्या शेततळ्यामध्ये त्याची जी ब्रीड त्याची जी साईड आहे त्या पॉन्डची, त्या पॉन्डची साईड आहे 1/3 ऑफ द ब्रीड आणि ब्रीड मगाशी आपण किती घेतली x म्हणजे 1/3 ऑफ द x. आता लक्षात घ्या. आता इथे आपल्याला याचा एरिया विचारात घेताना आपण विचार करणार एरिया ऑफ रेक्टँगल लेंथ इंटू ब्रेथ आणि एरिया ऑफ द पॉइंट विचारात घेताना आपण एरिया ऑफ द पॉइंट विचारात घेणार आहोत एरिया ऑफ द स्क्वेअर. बरोबर. आणि आता त्यातलं रिलेशन बघा काय दिलंय. रिलेशन आपल्याला इथे दिलंय पहा. एरिया ऑफ द फार्म is 20 more than the area of the pond. Area of farm is equal to 20 times the area of the pond. 20 times the area of. आता एरिया ऑफ फार्मचा विचार करताना इंटू ब्रीथ म्हणजे इथे येईल 2x + 10 into x is equal area of the pond आणि ते स्क्वेअर आहे म्हणजे इथे येईल 1/3x स्क्वेअर म्हणजे 2x + 10 into x 2x square plus 10x is equal to 20 into 1/9x square 1/3x square 1/3x ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजे मित्रांनो 1/9x स्क्वेअर. म्हणजेच काय झालं इथे 2x स्क्वेअर प्लस 10x इज इक्वल टू 20 इंटू 1/9x स्क्वेअर आलं. म्हणजेच लक्षात घ्या हा 9 उचलून इकडे येईल 9 इन 2x स्क्वेअर प्लस 10x इज इक्वल टू 20x स्क्वेअर. Therefore 9 to the 18x square plus 90x minus 20x square is equal to 0. 18x square minus 20x square म्हणजे minus 2x square plus 90x is equal to 0. चिन्ह बदला. 2x square minus 90x is equal to 0. 2x कॉमन घ्या ब्रॅकेट मध्ये काय येईल x minus 45 is equal to 0. म्हणजे इथे काय मिळेल x in bracket x minus 45 is equal to 0. म्हणजे either x is equal to 0 or x minus 45 is equal to 0. म्हणजे x is equal to किती आलं 45. But breadth is always positive. So x is equal to 45. Breadth is equal to काय येईल 45. breadth किती मिळेल आपल्याला 45 मिळेल. ब्रेथ किती मिळणार आहे आपल्याला इथे ब्रेथ किती मिळेल 45. यस ब्रेथ किती मिळेल आपल्याला इथे 45 कारण x इक्वल टू 0 काय झालं अनएक्सेप्टेबल झालं. आणि म्हणून आता पुढे जाऊन आपल्याला काय विचारले लक्षामध्ये घ्या. therefore इथे accepted answer that is x is equal to 45 कारण अवतरल्या breadth never 0 breadth never 0 breadth never 0 म्हणजे breadth of the pond किती आला 45. breadth of the pond आहे breadth of the rectangular farm किती आलं 45 मीटर. breadth of the rectangular farm is equal to आलं 45 मीटर. आता मला इथे काय विचारलंय find the length and the breadth of the farm and the pond. आता ही काय मिळाले मला आन्सर कोणाबद्दल मिळाले ब्रीथ बद्दल मिळाले. ब्रीथ ऑफ द फार्म इथे आन्सर मला मिळाले ते कोणाबद्दल मिळाले ब्रीथ बद्दल मिळाले. कोणाच्या ब्रीथ बद्दल फार्मच्या. परत एकदा 2 मिनिटांमध्ये एक्सप्लेन करतो. परत एकदा लक्षात घ्या. दिस इज द ब्रीथ ऑफ द फार्म. लेंथ ऑफ द फार्म देताना ही कशी आहे 1/3 ऑफ द ब्रीथ आहे. पुढे area of farm is equal to 20 multiple of area of the pond.
एरिया ऑफ द फार्म इज इक्वल टू 20 मल्टिपल ऑफ द एरिया ऑफ द पॉन्ड. म्हणजे बाळांनो एरिया ऑफ द फार्म काय येईल 2x प्लस 10 इंटू एक्स इज इक्वल टू 20 इंटू एरिया ऑफ पॉन्ड. एरिया ऑफ पॉन्ड म्हणजे साईड स्क्वेअर. एरिया ऑफ द स्क्वेअर इज इक्वल टू साईड स्क्वेअर म्हणजे 1/3x स्क्वेअर म्हणजे 2x स्क्वेअर प्लस 10x इज इक्वल टू 20 इंटू 1/9x स्क्वेअर. आणि याला सॉल्व्ह केलं आणि आपल्याला x चं उत्तर किती मिळालं 45 मिळालं. आता हा जो x मिळाला 45 आणि अजून एक उत्तर मिळाले x इक्वल टू 0. परंतु आपण 0 विचारात घेणार नाही कारण ब्रीथ ऑलवेज पॉझिटिव्ह. इट इज नेव्हर 0 और निगेटिव्ह. सो ब्रीथ ऑफ द फार्म इज इक्वल टू x इज इक्वल टू 45. आणि त्याच्यावरनं मला आता काय शोधता येईल लेंथ शोधता येईल. देअरफॉर लेंथ ऑफ द फार्म लेंथ ऑफ द फार्म लेंथ ऑफ द फार्म लेंथ ऑफ द फार्म is equal to 2x plus 10 is equal to 2 into 45 plus 10 म्हणजे 90 plus 10 म्हणजे मित्रांनो 100 मीटर. त्याला काय लेंथ ऑफ द फार्म. आता मला काय पाहिजे साइड ऑफ द पॉन्ड. साइड ऑफ पॉन्ड साइड ऑफ पॉन्ड 1/3 x 1/3 into 45 म्हणजे 15 मीटर आलं. असं त्याचं सुंदर असं उत्तर येणार आहे. म्हणजे तिन्ही आपल्याला उत्तरं त्याची भेटली हे लक्षामध्ये घ्या. इतका हा सुंदर प्रॉब्लेम होता की जो तुम्हाला 3 मार्काला विचारला 4 मार्काला विचारला जाऊ शकतो. आता त्यातल्या 15व्या प्रॉब्लेम आपण जातोय. त्या 15व्या प्रॉब्लेम मध्ये बघा. येस 15व्या प्रॉब्लेम मध्ये बघा. रीड द प्रॉब्लेम नंबर 15 which is very important for 4 marks. A tank fills completely in 2 hours. If both the taps are open, if only one of the taps is open at the given time, the smaller tap taken 3 hours more than the larger one to fill. तो टॅप आपल्याला कंप्लीट भरायचा आहे. अगदी साधा सोपा प्रॉब्लेम आहे काही अवघड नाही. I read this again. A tank filled completely in 2 hours. If both the taps are open, if only one of the taps is open at the given time, the smaller tap takes 3 hours more than the larger one to fill the tank. Then how much time does each tap take to fill the tank completely? म्हणजे मी आता असं म्हणेन लेट. आता इथं 2 प्रकारचे नळ आहेत. एक छोटा आहे एक मोठा आहे आणि अख्खी पाण्याची टाकी भरायची बरोबर. छोट्या नळाने टाकी भरायला मोठ्या नळाने टाकी भरायला किती वेळ लागेल असं आपल्याला विचारलेलं आहे. आता छोट्या आणि मोठ्या नळाचा विचार आपण करतोय मित्रांनो. आणि छोट्या आणि मोठ्या नळाचा विचार करताना आपल्याला इथं काय करायचं लक्षात घ्या. इथे कन्सिडर करायचं लेट हाऊ मच टाइम डज ईच टॅप टेक टू फिल द टँक कम्प्लिटली असं म्हटलंय. ती टाकी जर पूर्ण भरायची असेल तर किती वेळ लागू शकतो. मोठ्या नळाला किती वेळ लागेल आणि छोट्या नळाला किती वेळ लागेल असं आपल्याला विचारलंय. मी असं म्हणेल लेट टाइम रिक्वायर्ड टू फिल टँक बाय बिग टॅप म्हणूया किंवा स्मॉलर ग्रेटर बाय ग्रेटर टॅप इज इक्वल टू एक्स आवर. भरायला 1 तास लागतायत अशी कल्पना आपण केली बरोबर. मोठ्या नळाला ती टाकी भरायला 1 तास लागतायत अशी आपण कल्पना केली बरोबर. A tank fills completely in 2 hours if both the taps are open. If only one of the tap is open at the given time, the smaller tap takes 3 hours more. Smaller tap required x plus 3 hours. लहान नळाला मात्र किती टाइम लागतोय x plus 3 hours इतका टाइम लागतोय. मग आता लक्षात घ्या 1 by 1 जाऊया. सगळी टाकी भरायला किती तास लागतायत 2 तास लागतायत बघा. Let time required to fill the tank by greater tap is equal to x hour. Time required to smaller tap 3 hours. Therefore tank fill in 1 hour
tank filled by greater tap is equal to 1 by x. In 1 hour, tank filled by smaller tap is equal to 1 by x plus 3. बरोबर. मोठा जो नळ आहे एका तासात एवढी टाकी भरेल, लहान जो नळ आहे तो एका तासात एवढी टाकी भरेल. बोथ टॅप fill tank in 1 hour is equal to 1 by x plus 1 by x plus 3. बरोबर. आता ती टाकी भरायला त्यांना 2 तास लागतात असं त्यांनी म्हटलंय. in 2 hours both tap fill tank is equal to 2 in bracket 1 by x plus 1 by x plus 3. आणि हे जे आहे ते म्हणजे काय झालं, एक टाकी पूर्ण भरली. एक टाकी काय केली, पाण्यानं गच्च भरली, पूर्ण भरली. याचा अर्थ असा इथे की 1 by 2 in bracket 1 by x plus 1 by x plus 3 is equal to 1. Therefore 1 by x plus 1 by x plus 3 is equal to 1 by 2. म्हणजे x into x plus 3 by cross multiplication घ्या, x plus 3 plus x is equal to 1 by 2. 2x plus 3 divided by x square plus 3x is equal to 1 by 2. Then by cross multiplication 2 into 2x म्हणजे 4x plus 6 is equal to x square plus 3x. आणि अजून याला सॉल्व केलं तर आपण x square plus 3x minus 4x. Therefore x square minus x minus 6 is equal to 0. हे आलं क्वाड्रॅटिक इक्वेशन. काय आलं ते, क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन मित्रांनो सॉल्व केलं की आपल्याला उत्तर मिळणार आहे -6 म्हणजे 3 to the 6 म्हणजे इथे येईल x minus 3 x plus 2 is equal to 0 or x plus 2 is equal to 0. x minus 3 is equal to 0 म्हणजे x is equal to 3 आणि x is equal to काय येईल -2. पण आता इथे x is equal to -2, our time never negative, so which is the accepted answer? X is equal to 3. Therefore accepted answer इथे सुंदर. आणि इथे जवळजवळ तुमचे जे तुमच्या क्वाड्रॅटिक इक्वेशन मधले जे हॉट प्रॉब्लेम ज्याला आपण म्हणूया, स्टार प्रॉब्लेम म्हणूया, जवळ 11, 12, 13, 14, 11. This is also very important. I will take it within 1 second. शिवाय सांगितलं 2 रुपये खाली करायचं. ते खोललेलं कपाट बोलतंय कुठे आहे ते कपाट, ते शिव सांगितले आल्यावर तिकडे तिथलं 7:30 पर्यंत 7 खाली मग किती वेळ लागला तिला काढून तू साहित्य कुठलं ओंकारला आहे मग
कधी कधी नाकार नाही The sum of two roots of a quadratic equation is 5. म्हणजे त्याच्यातला जो 9वा प्रॉब्लेम आहे, त्या 9व्या प्रॉब्लेम मध्ये जर आपण बघितलं तो 9वा प्रॉब्लेम, दिस इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. प्रॉब्लेम नंबर 9. बघा, the sum of two roots of a quadratic equation is 5 and the sum of their cubes is 35. Find the equation. That means let alpha and beta, 9व्या क्रमांकाचा प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम सेट मधला. let alpha and beta are two roots. Therefore alpha plus beta is equal to 5. The sum of the two roots of the quadratic equation is 5. Alpha plus beta is equal to 5. आता इथे and sum of their cubes, क्यूबचा जर आपण विचार केला, सम ऑफ देअर क्यूब्स इज 35. म्हणजे अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू 35. आता याच्या मदतीने जर आपण पाहिलं तर आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळवायचं. म्हणजे काय, क्वाड्रॅटिक इक्वेशनचा फॉर्म्युला आहे एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा एक्स प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. मला ऑलरेडी अल्फा प्लस बीटा माहिती आहे, पण मला अल्फा इंटू बीटा माहित नाहीये. मग तो अल्फा इंटू बीटा मला मिळवायला पाहिजे. मग याचा उपयोग करता येईल का, कसा करता येईल लक्षात घ्या. अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब फॉर्म्युला आहे अल्फा प्लस बीटा इन सेकंड ब्रॅकेट अल्फा स्क्वेअर मायनस अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर. आता मला इथे अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब माहिती आहे, अल्फा प्लस बीटा माहित आहे, अल्फा बीटा माहित नाही आणि अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर पण माहित. मग आता इथे काय करता येईल, अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा इन सेकंड ब्रॅकेट अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर मायनस अल्फा बीटा. आता लक्षात घ्या इथे अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअरचा विचार करताना अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर प्लस 2 अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर. बरोबर, म्हणजे अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 2 अल्फा बीटा. That means instead of alpha square plus beta square, I write there alpha plus beta bracket square minus 2 alpha beta. So alpha cube plus beta cube is equal to alpha plus beta in second bracket alpha plus beta bracket square minus 2 alpha beta इथे minus alpha beta. म्हणजे अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा इन सेकंड ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 3 अल्फा बीटा. आता मला काय माहिती आहे, अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब मला माहिती आहे.
अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब मला माहिती आहे, अल्फा प्लस बीटा मला माहिती आहे, अल्फा प्लस बीटा मला माहिती आहे. मला काय फाइंड आउट करायचं आहे? अल्फा इंटू बीटा मला फाइंड आउट करायचं आहे. मला काय फाइंड आउट करायचं आहे? अल्फा इंटू बीटा मला फाइंड आउट करायचं आहे. यस. मग आता काय घडेल? हे जर मी पुसून टाकलं, हे काढून टाकलं, तर आता काय येईल? अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब, अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब दिलेलं आहे 35 इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा म्हणजे 5 इन ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा स्क्वेअर म्हणजे परत काय 5 स्क्वेअर मायनस 3 अल्फा बीटा. बरोबर. therefore 35 divided by 5 is equal to 25 minus 3 alpha beta. 5 1 जा 5 7 जा म्हणजे 7 is equal to 25 minus 3 alpha beta. 7 minus 25 is equal to minus 3 alpha beta plus 7 minus 25 म्हणजे minus 18 is equal to minus 3 alpha beta. म्हणजे 18 is equal to 3 alpha beta म्हणजे alpha beta is equal to 18 divided by 3 म्हणजे किती उत्तर आलं? 6. alpha beta is equal to आलं 6. alpha beta is equal to आलं 6. आता alpha beta मला 6 मिळालं. alpha plus beta is equal to 5 आहे. therefore given quadratic equation is मला शोधता येईल. परत एकदा पाहून घ्या. alpha plus beta is equal to 5, alpha cube plus beta cube is equal to 35. हे सगळा मसाला तयार केला आणि आता अल्फा बीटा मिळाला, अल्फा प्लस बीटा मिळाला. त्याच्यानंतर काय? क्वाड्रॅटिक इक्वेशन इज एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 6 इज इक्वल टू 0. दिस इज द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. असं त्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि अशा पद्धतीने आपण या प्रॉब्लेम सेट वरती काम केलेलं आहे. याच प्रॉब्लेम सेट मध्ये फॅक्टरायझेशन मेथड महत्वाची आहे, फॉर्म्युला मेथड महत्वाची आहे, नेचर ऑफ द रूट्स महत्वाचं आहे, ते पण महत्वाचं आहे. सगळं काम मी लोकांनी करावं आणि त्या टॉपिकचे जवळजवळ बोर्डाचे 17 ते 18 मार्क्स आपल्याला मिळवता येतात हे लक्षात घ्या. आता इथे जवळजवळ आपण अवघड असलेले सगळे प्रॉब्लेम, त्यानंतर डिटरमाइन द नेचर ऑफ द रूट्स, त्याच्यानंतर 2 रूट्स दिले तर फ्रेम द इक्वेशन असाही क्वेश्चन परीक्षेला विचारला जाऊ शकतो. क्वाड्रॅटिक इक्वेशन कोणतं आहे कोणतं नाही तेही आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आणि याच्यामधले MCQs सगळे सोडून बघा म्हणजे मग तुम्हाला त्या प्रश्नाचं सहजपणे म्हणजे या टॉपिकच्या अंतर्गत येणारे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं तुम्हाला सहजपणे सापडतील. बराच वेळ झाला म्हणून आपण काय करूया, आपण इथे या टॉपिकला काय करूया, थांबूयात. ओके, धन्यवाद.